समृद्धि महामार्ग औरंगाबाद ते नाशिक वाया इगतपुरी बरोबर आहे का नाही? जोरात आहे रस्ता पण आम्ही मुंबई पण एक्सप्रेस आहे गेला होता ना असाच रस्ता आहे. ट्राफिक नाही, ट्राफिक त्या हिशोबाने ट्राफिक वाढत जे तरी लोक जसं मस्त बनवलंय बहीण एक फेल वाल्यासाठी कुठे आता मजला कवर मध्ये घालून द्यायचं घुसून जाते तिथे फोर लेट गाड्या असतं ना गाडी तिथंच घुसून जाते त्या रस्त्यात जाणारच नाही. महाराष्ट्र समृद्धि महामार्ग किती स्पीडने चाललं? 110 पहिल्या लाईनला जाऊ दे. 120 स्पीड पहिले 120 ना 110 तुला चालेल ना? वाढेल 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 इंडस्ट्री वाढली ना ऑटोमॅटिक वाढतं. ओव्हरटेकिंग लाईन आहे इकडची लाईन ओव्हरटेक भारी नजर आहे. पावसाळ्यात अजून भारी वाटत. मुंबई वाला इकडे जाणार आहे नागपूरकडे जाणार आहे. लासूर किती? 15 किलोमीटर. वैजापूर 33 किलोमीटर. काय म्हणतोय की हेडवे 200 मीटर 200 मीटर दोन गाड्यामधलं अंतर पाहिजे. काय करतोय इथं असं कशाला थांबायचं? हायवे ना आला मागून एका ठोकून गेला तर ते कॅफेटरी आहे पेट्रोल पंप. काय पेट्रोल पंप आहे बघा आता म्हणजे हॉटेल पण असते सर आता पेट्रोल पंप खाजगी असेल ना सर? हां खाजगी. लासूर लासूर 11 वैजापूर 26 मुंबई 308 शिवना नदी चांगलं म्हणाले.
पंचगाव हदस पिंपळगाव काय एग्जिट लासूर लासूरचं एग्जिट आलं पुढं लासूरचं एग्जिट आहे म्हणजे लासूरहून सुद्धा चढू शकतो लासूरहून चढू उतरू शकतो म्हणजे 8 वाजता कोणत्या मधल्या गावाला जायचं असेल तर करंजी गाव एक्सप्रेस वे बाबा तू बाहेर पडलो हैदराबाद सारखे डायरेक्ट हैदराबादचा रिंग रोड असे आठ मुंबई जाणार ना सोपं ना आता औरंगाबाद वाले आता याच रस्त्याने जाणार पुण्या मार्गे सगळे असेल जातील ते वैजापूर पॉइंट इलाका आपण आता पाहू ना आपण भरवीरला पुढं इगतपुरी जवळ नाव आहे आता आला वैजापूर एक्झिट म्हणा वैजापूर न एक्झिट जांबरगाव पहिले लागल चांबरगाव आहे ना वैजापूर जायसाठी चांबरगावला उतरावं लागेल वासिनी ना तर विसावा एक्झिट आपला शिर्डी पुढचा शिर्डी टोल नाका आहे का लॉजिस्टिक पार्क आहे मी चांगलं केलं त्यांनी वाटत तिची नदी पुढं पाहतो पुढं पाहतो लॉजिस्टिक पार्क बनवलं इथं इथून भाजीपाला न्यायचा असेल चढवा इथून येणार पुढचा एक्झिट कोणता आहे आता शिर्डी
शिर्डी शिन्नर 77 शिन्नर से 21 नंबर से शिर्डी शिर्डी